नमस्कार, मी पल्लवी कदम, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत। आपण इथे तुमच्यासाठी खास मराठमोळी पदार्थ बनवत आहोत। आज मी बनवणार आहे अळूच्या पानांच्या वड्या। त्यासाठी मी ही छोटी छोटी पानं आता आणली आहेत, ही घेतली आहेत आपण। तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे, आपण पहिला चण्याचं पीठ घेतलंय आणि त्यामध्ये हे तांदळाचं पीठ मिक्स करणार। त्याने ह्या पिठापासून आपले वड्या कुरकुरीत होतील। पाव चमचा हिंग, चमचा हळद, मीठ 1 चमचा, बडीशोप, धणे, हिरवी वेलची, काळी मिरी, दालचिनी आणि लवंग यापासून हा गोडा मसाला तयार केला आहे। याच्यात आपण मिरची वगैरे काही टाकणार नाहीये। हे आपल्याला जसं आवडीप्रमाणे कमी जास्त हवं असेल ते आपण टाकायचं। हे तीळ घालणार आहेत, तीळ किंवा खसखस आपण काहीही वापरू शकतो। आपण जेव्हा एखादी वस्तू केली की आपल्याला खात्री पडते की ही गोष्ट छानच होणार आहे किंवा ही छानच आहे। आपल्याला किती आंबट गोड पाहिजे त्या हिशोबाने आपण चिंच किंवा हे काय कोकम किंवा गूळ हे आपल्या अंदाजाने आपण टाकायचं। जर मी केलेले ह्या आळूवडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। जर तुम्हाला असेच मराठमोळे पदार्थ आवडत असतील तर माझ्या सिद्धिविनायक कॅटरिंगला संपर्क साधा।